नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 6वी मॅथ्स चॅप्टर 1 बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या पाठातले व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. या पाठातील संकल्पना आपल्याला समजल्या असतील असे गृहीत धरून प्रॅक्टिस सेट 1 कसा सोडवायचा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. प्रॅक्टिस सेट 1, लुक ॲट द फिगर अलॉंगसाइड अँड नेम द फॉलोइंग. सोबतची आकृती पहा आणि कॉलिनियर पॉइंट्स, रेज, लाइन सेगमेंट्स आणि लाइन्स यांची नावे लिहा. फर्स्ट, कॉलिनियर पॉइंट्स. आता आपण पहिल्यांदा कॉलिनियर पॉइंट्स म्हणजे काय ते पाहू. पॉइंट्स विच लाय ऑन अ सिंगल स्ट्रेट लाईन. जे पॉइंट्स एका स्ट्रेट लाईनवरती असतात त्यांना कॉलिनियर पॉइंट असे म्हणतात. एकाच रेषेवर असणाऱ्या सर्व बिंदूंना एक रेषीय बिंदू म्हणजेच कॉलिनियर पॉइंट असे म्हणतात. पॉईंट एम, पॉईंट ओ आणि पॉईंट टी हे तिन्ही एकाच रेषेवर आहेत म्हणून यांना कॉलिनियर पॉईंट असे म्हणू. पॉईंट एम, पॉईंट ओ आणि हा पॉईंट पी हे एकाच रेषेवर नाहीत म्हणून हे कॉलिनियर नाहीत, त्यांना आपण नॉन कॉलिनियर असं म्हणतो. तर चला आपण लिहूया कॉलिनियर पॉईंट्स. कॉलिनियर पॉईंट्स लिहिताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. 3 किंवा 3पेक्षा जास्त पॉईंट एकाच लाईनवर असतील तरच आपण त्यांना कॉलिनियर पॉईंट असे म्हणतो. त्यामुळे कॉलिनियर पॉईंट लिहिण्यासाठी किमान 3 पॉईंट लिहिण्याची आवश्यकता आहे. कॉलिनियर पॉईंटची पेअर पॉईंट एम, पॉईंट ओ अँड पॉईंट टी. कॉलिनियर पॉईंट्स. पॉईंट एम, पॉईंट ओ, पॉईंट टी. सिमिलरली दीज आर ऑल्सो कॉलिनियर पॉईंट. हे देखील 3 पॉईंट एकाच रेषेवर आहेत आणि हे पण कॉलिनियर पॉईंट आहेत. पॉईंट आर, पॉईंट ओ अँड पॉईंट एन. पॉईंट आर, पॉईंट ओ अँड पॉईंट एन. दीज आर कॉलिनियर पॉईंट्स. R, O, N and point M, O and T. Now rays. रेज समजून घेताना आपण काळजीपूर्वक फिगर पाहिली तर लक्षात येईल. ज्या स्ट्रेट लाईनला एकाच ठिकाणी ॲरो आहे त्याला रेज म्हणतात. म्हणजे ON हा रेज झाला, OP हा रेज झाला, OM हा रेज झाला. मी मुद्दाम नाव घेताना स्टार्टिंग O पासून करतोय कारण O हा ओरिजिन आहे, आरंभबिंदू आहे. त्यामुळं रेजचं नाव देताना रे ON, रे OP, रे OM याच प्रकारे लिहायचं. आपल्याला किती रेज सापडतात त्यांची नावं आपण लिहूया. पहिला रेज OM, रे OM, रे OP, रे ON, रे OT, रे OS, लास्ट रे OR. These are 6 rays in this figure. Now line segment. लाइन सेगमेंट म्हणजे रेषाखंड. रेषेवरचे कोणतेही 2 पॉईंट घेतले आणि ती जी आकृती आपल्याला मिळेल ती लाइन सेगमेंट असते. उदाहरणार्थ पॉईंट एम आणि पॉईंट ओ यांच्यामध्ये ही सरळ लाईन म्हणजे लाइन सेगमेंट आहे. सेगमेंट MO किंवा याचं नाव तुम्ही सेगमेंट OM असं देखील लिहू शकता. सेगमेंट OT, सेगमेंट ON, सेगमेंट OP, सेगमेंट OR, सेगमेंट OS हा मोठा सेगमेंट, सेगमेंट MT आणि हा पुन्हा मोठा सेगमेंट, सेगमेंट RN. अशा प्रकारे आपल्याला सेगमेंटची नावं देता येतील. चला तर मग लिहूया लाइन सेगमेंट. लाइन सेगमेंट लिहिताना फक्त सेग असं लिहितात आणि मग पुढे आपण नाव लिहायचं त्याचं. सेगमेंट MO, सेगमेंट OT, सेगमेंट OP, MO, OT, OP, सेगमेंट ON, सेगमेंट OT, OS, सेगमेंट OR, सेगमेंट MT हा मोठा सेगमेंट
MT, त्याचप्रमाणे हा सेगमेंट RN, मोठा सेगमेंट RN. तर ही झाली सेगमेंटची माहिती. यानंतर आपण लाईन्स घ्यायचे आहेत. लाईन्स इज अ स्ट्रेट लाईन विच हॅव ॲरो ॲट दी बोथ एंड. दोन्ही टोकाला ॲरो आहेत अशा आकृती म्हणजे काय, लाईन्स. इथं आपल्याला दोन स्ट्रेट लाईन मिळतात. ही लाईन होऊ शकत नाही कारण ही स्ट्रेट लाईन नाही आहे. हा रे आहे OP, हा रे OS, हे एकाच सरळ रेषेत नाहीत, त्यामुळे यांची लाईन होऊ शकत नाही. तर दोन लाईन आपल्याला दिसतात. लाईन MT, हिचं नाव आपण लाईन TM असं देखील लिहू शकतो. और लाईन RN, हिचं नाव आपण लाईन NR असं देखील लिहू शकतो. फर्स्ट नेम ऑफ लाईन MT and line RN. MT and line RN. This is our first question. Collinear points, rays, line segment and lines. These are collinear points. These are names of rays. These are names of line segments and these are lines. Our next question, write the different names of lines. खाली आकृती आहे, सरळ स्ट्रेट लाईन दिलेली आहे. या लाईनवर पॉईंट A, B, C, D असे 4 पॉईंट आहेत आणि यांच्या सहाय्याने आपण विविध नावं लिहायची आहेत. एकाच रेषेची विविध नावं लिहिता येतात. फर्स्ट लाईन AB, हे 2 पॉईंट घेऊन आपण नाव लिहू शकतो, लाईन AB. नेक्स्ट लाईन BC, लाइन CD, लाइन AC, लाइन AD, लाइन BD, और just single one small letter, line L. These are different names of line AB, line BC, line CD, or line AC, or line AD, or line BD, or just single small letter L, line L. These are the different names of lines. Third question, match the following. Group A, these are some figures, and group B, these are the names of figures. This is a straight line having arrow at both the ends, so it is called a line. So we make the pair of this figure with line. This is a straight line, but is a part of line. It hasn't any arrow, so it is a line segment. ह्या आकृतीला बाणाची टोकं नाहीत, त्यामुळे याला आपण लाइन सेगमेंट म्हणू शकतो. ही रेषाखंडाची आकृती आहे, लाइन सेगमेंट. ही लाइन फ्लॅट सरफेस विच इज कॉल्ड अ प्लेन, आणि एकाच टोकाला ॲरो आहे, म्हणजे ही आकृती रेसची आहे. हा तुमचा रेस. लक्षात घ्या, रेषेच्या दोन्ही टोकाला बाण आहेत, याचा अर्थ रेषा दोन्ही बाजूला अमर्याद आहे. वी कॅनॉट मेजर लेंथ ऑफ लाईन, आपण रेषेची लांबी मोजू शकत नाही. सेगमेंट हॅव बोथ एंड पॉईंट्स, सेगमेंटला अंत्यबिंदू आहेत, त्यामुळे आपण सेगमेंटची लांबी मोजू शकतो. प्लेन देखील चारही दिशांना अमर्याद असतं. हा जो ॲरो आहे याच्या एका टोकाला बाण नाही, म्हणजे एका टोकाला ही बंदिस्त आकृती आहे, पण एका टोकाला बाण आहे, याचा अर्थ ही देखील आकृती अमर्याद वाढत जाते. हिची देखील लांबी आपण मोजू शकत नाही. रेज अँड लाइन सेगमेंट आर पार्ट ऑफ लाइन्स. रेषाखंड आणि किरण हे रेषेचेच भाग असतात. सो दिस इज अवर थर्ड क्वेश्चन, मॅच द फॉलोइंग. अँड लास्ट क्वेश्चन, ऑब्झर्व द फिगर बिलो अँड नेम द पॅरलल लाइन्स, कॉन्करंट लाइन्स अँड पॉईंट ऑफ कॉन्करन्स इन द फिगर. आकृतीचं निरीक्षण करायचं आहे, त्याच्या सहाय्याने पहिल्यांदा पॅरलल लाइन्स कुठल्या आहेत ते शोधायचं आहे. आता पॅरलल लाइन्स म्हणजे काय, तर ज्या लाइन्स कितीही वाढवल्या तर एकमेकीला छेदत नाहीत अशा लाइन्सला पॅरलल लाइन्स म्हणतात. लाइन्स इन द सेम प्लेन विच डू नॉट इंटरसेक्ट इच अदर आर कॉल्ड पॅरलल लाइन्स. या आकृतीमध्ये आपण बारकाईने पाहिलं तर ही लाईन A आणि ही लाईन P ह्या जर वाढवत गेलो आपण तर त्या कुठेही एकमेकीला इंटरसेक्ट करत नाहीत, म्हणजे छेदत नाहीत. म्हणून पहिली जोडी मिळाली आपल्याला, लाईन A आणि लाईन P ह्या काय आहेत, पॅरलल लाईन आहेत. पॅरलल लाइन्स, लाइन A and line P, these are parallel lines. Also line B, line M
अँड लाईन क्यू ह्या देखील एकमेकाला कुठेही छेदत नाहीत, म्हणून त्या देखील काय आहेत, पॅरलल लाईन्स आहेत. लाईन बी, लाईन एम अँड लाईन क्यू. लाईन बी, लाईन एम and line Q. These are all three parallel lines. या तिन्ही एकमेकाला पॅरलल आहेत, ह्या दोन लाईन एकमेकाला पॅरलल आहेत. नेक्स्ट कॉन्करंट लाईन्स. कॉन्करंट लाईन्स म्हणजे लाईन्स विच इंटरसेक्ट इच अदर ॲट अ सिंगल पॉईंट. एकाच बिंदूमध्ये एकमेकाला छेदणाऱ्या रेषांना कॉन्करंट लाईन्स म्हणतात. आता आपण पाहिलं तर लाईन ए, लाईन बी, लाईन सी आणि ही लाईन ए डी ह्या ह्या एका पॉईंटमध्ये आपल्याला छेदताना दिसतात, म्हणून या 4 लाईन्सला आपण काय म्हणू शकतो, कॉन्करंट लाईन्स. कॉन्करंट लाईन्स कुठल्या कुठल्या आहेत, लाईन ए, लाईन बी, लाईन सी अँड लाईन ए डी. कॉन्करंट लाईन्स लाईन ए, लाईन बी, लाईन सी अँड लाईन ए डी. These are all 4 concurrent lines. Similarly, these 3 lines, line P, line Q and line AD, लाईन पी, लाईन क्यू आणि लाईन ए डी ह्या देखील एकाच बिंदूमध्ये म्हणजे डी बिंदूमध्ये छेदतात. आणि ह्या 3 लाईन देखील काय आहेत, कॉन्करंट लाईन आहेत. लाईन पी, लाईन क्यू अँड लाईन ए डी ह्या तिन्ही कॉन्करंट लाईन आहेत. लक्षात घ्या, 2 लाईन एकमेकाला छेदल्या तर त्यांना इंटरसेक्टिंग लाईन म्हणतात. जसं की ही रेषा आणि ही रेषा हे इंटरसेक्टिंग आहेत. आणि 2 पेक्षा अधिक लाईन जर एकमेकाला छेदल्या त्यांना काय म्हणतो आपण, कॉन्करंट लाईन्स म्हणतो. ह्या काय सगळ्या कॉन्करंट लाईन्स आहेत. ह्या इंटरसेक्टिंग लाईन, ह्या 2 इंटरसेक्टिंग, 2 पेक्षा अधिक ह्या 3 कॉन्करंट, 3 पेक्षा अधिक ह्या 4 कॉन्करंट. आणि पॉईंट ऑफ कॉन्करन्स, लास्ट क्वेश्चन. ज्या पॉईंटमध्ये 3 पेक्षा अधिक रेषा एकमेकाला छेदतात त्यांना आपण काय म्हणतो, पॉईंट ऑफ कॉन्करन्स. ह्या सर्व रेषा ए पॉईंटमधून जातात म्हणून याला आपण काय म्हणू शकतो, पॉईंट ऑफ कॉन्करन्स. त्याचप्रमाणे डी या पॉईंटमधून पी, क्यू आणि लाईन ए डी ह्या पास होतात म्हणून हा देखील काय, पॉईंट ऑफ कॉन्करन्स. सो नेम ऑफ पॉईंट ऑफ कॉन्करन्स आर पॉईंट ए, पॉईंट ऑफ कॉन्करन्स अँड पॉईंट डी. So this is our practice set first. I hope you will all understand it. प्रॅक्टिस सेट 1 इथे संपलेला आहे. तुम्हाला हे प्रकरण आणि प्रॅक्टिस सेट समजला असेल अशी आशा करतो. घरी याचा आपल्या परीने सराव करा. काही मदत लागली तर हा व्हिडिओ नक्की पहा. सहकार्यासाठी धन्यवाद.